रेस्टॉरंटमध्ये ॲपेटायझरमध्ये हरा भरा कबाब आपण आवर्जून ऑर्डर करतो. तर हा हरा भरा कबाब आहे ना आपण घरी बनवतोय. अगदी सोप्या पद्धतीने बनवतोय आणि मस्त होतो. म्हणजे दिसायला मस्त, खायलाही मस्त. क्या बात आहे. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण हरा भरा कबाब कसा बनवायचा ते बघतोय. हॉटेलमध्ये गेलं की सर्वसाधारण ॲपेटायझरमध्ये ही एक खूप मोस्ट रिक्वेस्टेड किंवा ऑर्डर्ड डिश आहे असं म्हणू शकतो. आणि आता हिवाळा पण चालू आहे, सगळ्या भाज्या अवेलेबल असतात. सो हरा भरा कबाब बनवला पाहिजे. सो 2 चमचे तेल इथे गरम केलेलं आहे. यामध्ये जाईल जिरा मस्त फुललं पाहिजे. येस. त्यानंतर यामध्ये घालायचं लसूण पाकळ्या एक 4 ते 5 आणि बारीक चिरलेला कांदा. तर हा कांदा एक 4 ते 5 मिनिट आपण परतून घेऊया तेलामध्ये. कांदा हलकासा परतून झाला, मऊ झाला की यामध्ये घालायचे हिरवी मिरची 1 ते 2, श्रावणी घेवडा आणि अर्धा कप मटार. ताजा मटार मी इथे घेतलेला आहे. हे मिक्स करूयात आणि आणखी 4 ते 5 मिनिट परतून घेऊया. मटार आणि हा श्रावणी घेवडा छानपैकी वाफवून झालेला आहे. आता यामध्ये जवळपास 1 कप पालकची पानं घालायची. दिसताना खूप सारा दिसतो पालक, पण तो शिजला की आकसून जातो किंवा बारीक होतो. त्यामुळे एवढा पालक हवा. एक खूप वेळ नाही लागत पालक शिजायला. एक 3 ते 4 मिनिट फक्त हलकासा मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार. आणि पालक बघू शकाल हलकासा मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे. आता ऑलरेडी तवा गरम आहे. उरलेल्या हीटमध्ये तो शिजवून निघतो. त्यामुळे पूर्ण कुक नाही करायचं. आणि यामध्ये घालायची आणखी 1 कपभर कोथिंबीर आणि हे पण मिक्स करून घेऊया. गॅस बंद केल्यावर कोथिंबीर घालायची. आणि आता हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता भाज्या आपल्या थंड होत आहेत. तोवर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव कप इथे डाळवं घेतलेलं आहे किंवा भाजलेली डाळ असंही म्हणतात. डाळवं नसेल, डाळ नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही बेसन जे असतं ते बेसन भाजून घेऊ शकता. आणि आता याची पूड करून घ्यायची. साधारण पीठ जसं असतं तशीच पूड करून घ्यायची, बारीक एकदम. हे अशी. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता ह्या ज्या भाज्या आपण परतून घेतलेल्या आहेत या सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या. झाकण लावायचं आणि याची पण पेस्ट करून घेऊया. ही पेस्ट बनवून तयार आहे. खूप अशी फाईन पेस्ट नाही झाली तरी काही हरकत नाही. साधारण अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे. आता ही भाज्यांची जी पेस्ट आपण बनवून घेतली आहे ही काढून घेऊयात. आता पुढची स्टेप म्हणजे ही जी पेस्ट आहे यामध्ये 1 उकडलेला बटाटा किसून घालायचा. म्हणजे मग तो छान एकजीव होतो भाज्यांबरोबर. अगदी छोट्या साईजचा बटाटा घेतलेला आहे मी. खूप बटाटा घालायची गरज नाही. त्याचबरोबर हे जे पीठ आपण दळून घेतलंय यातलं अर्ध मी आत्ता घालते आणि लागलं तर मग उरलेलं घालते. मसाल्यांमध्ये धणेपूड, लाल तिखट अर्धा चमचा, गरम मसाला अगदी पाव चमचा, मीठ चवीपुरतं. आणि हे ना सगळं आता एकजीव करून घ्यायचं. तर हे छान मिक्स करून झालेलं आहे. आणि हे असंच जरा लपलपीत मिश्रण राहतं. खूप घट्ट नाही करायचं. आणि याला बाइंडिंग छान येतं, काळजी नका करू. जरी हे असं सरबरीत वाटलं तरी. तर याचं आपण टिक्की बनवून घेऊयात. यालावर काजू लावायचं. आणि इथे ब्रेड क्रम्स आहेत माझ्याकडे. ब्रेड क्रम्समध्ये हे सगळ्या बाजूने आपण घोळवून घेऊयात. आता इथे ब्रेड क्रम्सच्या ऐवजी रवा वापरला किंवा काही नाही वापरला तरी चालेल, पण मी ब्रेड क्रम्स टाकते.
या पद्धतीने आणखी एक बनवूयात. आधी घोळवून घेऊयात आणि मग काजू लावूयात. ब्रेड क्रमने छान कोट करायचे. आणि जसं सांगितलं ब्रेड क्रम नसतील तर रवा किंवा मग पोह्यांचा चुरा करून तोही वापरू शकता. पोहे मिक्सरला फिरवून घ्यायचे, त्याचा चुरा वापरायचा, त्यानेही हे कबाब छान खुसखुशीत होतात. सो हा साधारण शेप द्यायचा आहे व्यवस्थित. आणि मग काजू. इथे हे कबाब बनवून तयार आहेत. तेलही इथे मी मस्तपैकी गरम करून घेतलेलं आहे. आता हे यामध्ये ठेवूयात. तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता, तुम्हाला जसं हवं त्या पद्धतीने करू शकता. मस्त दिसतंय. आता हे मस्त खरपूस होईपर्यंत तळून घेऊयात. साधारण एक 4 ते 5 मिनिटं एक बाजू झाली की उलटवून घ्यायचं. मस्त छान खरपूस होतं हे. आणि वरच्या बाजूने छानपैकी फ्राय करून घेऊया. आणि हे दोनही बाजूने छान असे फ्राय करून झालेले आहेत. मस्त बघा किती छान रंग आलेला आहे. आता एक काढूयात टिश्यू पेपर. मस्त छान क्रिस्प येतो या कबाबला. रंगही सुंदर आलेला आहे. पहा. आणि आता याच पद्धतीने सगळे कबाब मी फ्राय करून घेणार आहे. सो कसे खायचे? असंच गरमागरम खायचे. पुदिन्याच्या चटणीबरोबर खूप छान लागतात किंवा सँडविचच्या चटणीबरोबरही छान लागतात. चिंचगुळाची चटणी तुम्हाला आवडेल तसं. रेसिपी आवडली तर यूट्यूबवर मधुराज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीवर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.